मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। आज मी लहान मुलांचा आवडता मेनू घेऊन आले आहे, पिझ्झा। ब्रेड आणि भाज्या यांचे कॉम्बिनेशन करून मी हा झटपट ब्रेड पिझ्झा बनवणार आहे। चला किचन कडे वळणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। ब्रेड पिझ्झाला लागणारे साहित्य: 7-8 ब्रेड स्लाइस, एक कांदा, एक टोमॅटो, एक शिमला मिरची, एक गाजर, 50 ग्रॅम पनीर, कोथिंबीर, 3-4 हिरव्या मिरच्या, टोमॅटो सॉस, चिली फ्लेक्स, ओरिगॅनो, धने पावडर, मिरी पावडर, चवीपुरते मीठ, बटर आणि चीज। मी इथे सर्व भाज्या स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत। तर प्रथम सारण तयार करून घेऊया। कांदा, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, हिरवी मिरची, धने पावडर, मिरी पावडर, ओरिगॅनो, चिली फ्लेक्स। एक चमचा तेल घालणार आहे। तेल घातले की भाज्यांना पाणी सुटत नाही आणि मग मी मीठ टाकणार आहे आणि शेवटी पनीर आणि थोडं ढवळून घेऊया। ब्रेड पिझ्झाचे सारण तयार आहे। प्रथम आपण ब्रेडला बटर लावून घेऊया। इथे आता मी ब्रेडला टोमॅटो सॉस लावून घेते। मग आपण परत ब्रेडवर ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घालूया। मग आपण तयार केलेले सारण घालूया व शेवटी त्यावर भरपूर चीज घालूया। अशा प्रकारे आपण सर्व ब्रेड असे तयार करून घेऊया। इथे मी गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवून त्यावर बटरचे 3-4 थेंब टाकते। त्यावर आपले ब्रेड पिझ्झा बेक करायला ठेवणार आहे। ब्रेड तव्यावर ठेवून मी झाकण ठेवते। अगदी 2 मिनिटातच आपले ब्रेड पिझ्झा तयार होतील। चीज मेल्ट झाले की समजावे आपले ब्रेड पिझ्झा झालेले आहेत। आपले सर्व पिझ्झा इथे तयार आहेत। सॉस बरोबर तुम्ही सर्व करू शकता। थँक यू।